नमस्कार, मी आता तुम्हाला बागऱ्याचं कालवण कसं करायचं ते दाखवते. हे बागरे घेतल्यात, हे बघा, हे ताजे आहेत. असे ताजे बघून घ्यायचे. हे बघा, आणि हे बघा कडक पण आहेत. असे कडक बघून घ्यायचे. त्यासाठी साहित्य बघा, ओलं खोबरं घेतलंय, थोडीशी कोथिंबीर घेतली, 3-4 मिरच्या घेतल्यात, आलं, लसूण, हळदी पावडर, घरगुती गरम मसाला, चिंचेचा गोळ, कोली मसाला आणि मीठ. चला आपण सुरुवात करूया. आता आपण साफ कसे करायचे ते बघूया. हे बघा, आपल्याला किती पीस लागतात करून घ्यायचे. हे बघा, सर्व कापून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. वाटण करून घेऊया. हे थोडासा लसूण आहे, फोडणीला ठेवूया. मिरची, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, वाटण करून घेतलं. टोपामध्ये तेल टाकलंय, 2-3 चमचे. तेल आपलं तापलंय, मी लसूण टाकते. वाटण टाकते. हळदी पावडर, कोली मसाला, एक मिनिटभर शिजवून घेऊया. पाणी टाकते. चिंचेचा गोळ, मच्छी टाकते. मीठ टाकते. गरम मसाला,
5 मिनिटं उकळून घेऊया. बागड्याचं कालवण आपलं तयार आहे. आता गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर टाकते. बागड्याचं कालवण आपलं तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.